ओचे उच्चार नियम. रूल्स 1. जेव्हा ओच्या नंतर एखादे कॉन्सोनंट येते तेव्हा ओचा उच्चार ओ असा होतो. जसे HOME होम, HOPE होप, NOSE नोज, ROPE रोप, ROSE रोज, VOTE ओट. रूल्स नंबर 2. जेव्हा 2 किंवा 3 कॉन्सोनंटमध्ये ओ येतो तेव्हा ओचा उच्चार ऑ असा होतो. जसे TOP टॉप, HOT हॉट, NOT नॉट, GOT गॉट, SPOT स्पॉट, PLOT प्लॉट. रूल्स नंबर 3. जेव्हा एकपेक्षा जास्त कॉन्सोनंट नंतर वर्डच्या शेवटी OW येते तेव्हा ओचा उच्चार ओ असा होतो. ROW क्रो, SLOW स्लो, BLOW ब्लो, GLOW ग्लो, SNOW स्नो, SHOW शो. रूल्स नंबर 4. जेव्हा कोणत्याही वर्ड्समध्ये OU जोडून येते तेव्हा OUचा उच्चार औ किंवा आव असा होतो. जसे NOUN नाउन, SOUND साऊंड, GROUND ग्राउंड, FOUND फाउंड, OU आव, HOUR आवर, OUR आवर. रूल्स नंबर 5. जेव्हा ओ नंतर आय येते तेव्हा OIचा उच्चार ऑई असा होतो. जसे OIL ऑईल, SOIL सॉईल, VOICE व्हॉइस, CHOICE चॉईस, COIN कॉइन, JOIN जॉईन. रूल्स नंबर 6. जेव्हा OA जोडून येते तेव्हा OAचा उच्चार ओ असा होतो. जसे GOAT गोट, BOAT बोट, LOAD लोड, ROAD रोड. रूल्स नंबर 7. जेव्हा वर्डच्या शेवटी ओ येते तेव्हा ओचा उच्चार ओ असा होतो. जसे GO गो, SO सो, NO नो, ZERO झिरो, HERO हिरो, DEMO डेमो. रूल्स नंबर 8. जेव्हा कोणत्याही वर्ड्समध्ये ON किंवा OR येते तेव्हा ओचा उच्चार अ असा होतो. जसे ACTOR ॲक्टर, FACTOR फॅक्टर, RESON रिझन, SEASON सीझन. रूल्स नंबर 9. जेव्हा कोणत्याही वर्ड्समध्ये OO येतो तेव्हा OOचा उच्चार उ किंवा ओ असा होतो. जसे LOOK लुक, GOOD गुड, दीर्घ उ, MOON मून, ROOT रूट, POR पोअर, DOR डोअर. Thank you for watching. Like, comment, share and subscribe my channel.